जय शिवराय भावांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचा तुमच्या लाडक्याच्या यूट्यूब चॅनलवर व्ही क्रिएशन। तर भावांनो, तुम्ही आता जो स्क्रीनवर प्रिव्ह्यू बघत आहात, अशा प्रकारचा स्टेटस जर तुम्हाला पण एडिट करायचा असेल तर तुम्हाला जो हा व्हिडिओ तो पूर्ण लास्टपर्यंत बघावा लागणार आहे, न स्किप करता। म्हणजे मी जे स्टेप यूज केले ते तुम्ही स्टेप यूज कराल तर तुम्हाला एकदम सोपं पडून जाईल भावांनो। आणि जे काही शेक इफेक्ट आणि मटेरियल यूज केलं ते त्या मीन्स त्याची डाउनलोड लिंक आपल्या डिस्क्रिप्शनमध्ये आहे आणि शेक इफेक्टची लिंक पण डिस्क्रिप्शनमध्ये आहे। पण दोघं लिंकला पासवर्ड आहे भावांनो, तो पासवर्ड व्हिडिओमध्ये आहे, दोघांचा पासवर्ड एकच आहे। म्हणून सांगतो लास्टपर्यंत व्हिडिओ बघा आणि म्हणजे तुम्हाला पासवर्ड पण समजून जाईल आणि जे आपण स्टेप यूज केलेत, जे सिंपल मेथड ते तुम्हाला समजून जाईल भावांनो। तो व्हिडिओ लास्टपर्यंत बघा। चॅनलवर नवीन असेल तर नक्की सबस्क्राईब करा भावांनो। आणि तर जराही वेळ न घालता आपण आपल्या आजच्या व्हिडिओसाठी सुरुवात करूया। तर भावांनो, तुम्ही आपल्या स्क्रीनवर बघू शकता, आपण एलाइट मोशन ॲप ओपन करून बिटमार्क प्रोजेक्ट जो आपण आता प्रिव्ह्यू बघितला त्याचा बिटमार्क प्रोजेक्ट ओपन करून घेतला भावांनो। अशा प्रकारे आपण बिटमार्क प्रोजेक्ट दिलेला आहे भावांनो, तुम्ही बघू शकता आपल्या स्क्रीनवर। तर बिटमार्क प्रोजेक्टची लिंक आपल्या या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये आहे। पासवर्ड प्रोटेक्टेड आहे भावांनो, पासवर्ड व्हिडिओमध्ये आहे म्हणून पूर्ण व्हिडिओ बघा, म्हणजे तुम्हाला स्टेप पण समजून जाईल आणि पासवर्ड पण समजून जाईल। तर अशा प्रकारे तुम्हाला बिटमार्क प्रोजेक्ट ओपन करून घ्यायचं आहे भावांनो। तर प्लसच्या आयकॉनवर क्लिक करून मीन्स बिटमार्क प्रोजेक्ट ओपन झाल्यानंतर भावांनो तुम्हाला प्लसच्या आयकॉनवर क्लिक करून इमेज आणि व्हिडिओमध्ये जाऊन व्ह्यू ऑलवर क्लिक करायचं भावांनो। आणि जो मी मटेरियलमध्ये ओव्हरले दिला आहे भावांनो, तो तुम्हाला अशा प्रकारे ॲड करून घ्यायचा आहे। मूव्ह अँड ट्रान्सफर व्हायचं आहे। ओव्हरले ॲड झाल्यानंतर थर्ड नंबर ऑप्शन थोडं झूम करून घ्यायचं आहे, कारण की आपल्याला रिस्क नाही घ्यायचं जरा पण की मीन्स थोडी बॉर्डर राहिली, कारण की आपण स्टेटस बनवतो म्हणजे एकदम परफेक्ट झाला पाहिजे त्यामुळे। तर अशा प्रकारे ओव्हरले ॲड केल्यानंतर भावांनो तुम्ही बघू शकता ओव्हरले खूप मोठा आहे भावांनो। तर तुम्हाला जो पहिला आपला बिटमार्क आहे भावांनो त्याच्यावर यायचं आहे प्रॉपरली। पहिला बिटमार्क आपला 8.12वर आहे, 8.12वर। तर अशा वेळी तिकडे आल्यानंतर भावांनो त्या ओव्हरलेवर मीन्स त्या लेअरवर क्लिक करायचं आहे, जो आपण इफेक्ट लावला आहे त्याच्यावर क्लिक करून भावांनो ह्या ऑप्शनवर क्लिक करून बाकीचा पार्ट कट करून टाकायचा आहे अशा प्रकारे। एवढं झाल्यानंतर भावांनो तुम्हाला वापस स्टार्टिंगला यायचं आहे भावांनो आणि प्लसच्या आयकॉनवर क्लिक करून भावांनो जो मी PNG दिला आहे भावांनो मटेरियलमध्ये, मी आत्ता सांगतो आहे मटेरियलची डाउनलोड लिंक डिस्क्रिप्शनमध्ये आहे भावांनो आणि पासवर्ड प्रोटेक्टेड आहे। इफेक्ट आणि मटेरियलचा पासवर्ड एकच आहे भावांनो, म्हणून काय टेन्शन नाही भावांनो। तर अशा प्रकारे ॲड झाल्यानंतर मूव्ह अँड ट्रान्सफर व्हायचा, थर्ड नंबर ऑप्शन तुमच्या हिशोबाने तुम्हाला ॲडजस्ट करून घ्यायचं किती पाहिजे केवढं ते मोठं। तर अशा प्रकारे ॲड झाल्यानंतर भावांनो तुम्हाला जो पहिला रेड मार्क आहे, जिथपर्यंत आपण जो पहिला ओव्हरले ठेवला तिथपर्यंत यायचा आहे जो, आणि या ऑप्शनवर क्लिक करून याला पण इथपर्यंत लांबवून घ्यायचं भावांनो। तर अशा प्रकारे लांबवून जाईल भावांनो। अशा प्रकारे म्हणजे आपला पहिला स्टेप झालेली आहे भावांनो कंप्लीट। तर त्याच रेड मार्कवर राहायचं आपल्याला तिथं आणि प्लसच्या आयकॉनवर क्लिक करून भावांनो जो आपला पहिला इमेज आहे भावांनो जो मटेरियलमध्ये दिला आहे तो तुम्ही ॲड करून घ्यायचा भावांनो। तर तुम्ही तुमचा इमेज घेत असाल तर ते पण चांगलीच गोष्ट आहे भावांनो। तर तुम्हाला सांगतो मी कशा प्रकारे घ्यायचं आहे। तर अशा प्रकारे इमेज घेतल्यानंतर भावांनो मूव्ह अँड ट्रान्सफर व्हायचं आहे, थर्ड नंबर ऑप्शन थोडं झूम करून घ्यायचं आहे, बघू शकता इमेज थोडा छोटा आहे। तर अशा प्रकारे झूम करून घ्यायचा भावांनो, मीन्स फुल होऊन जाईल तो। तर झूम केल्यानंतर भावांनो तुम्हाला करायचा जो सेकंड रेड मार्क आहे तिथपर्यंत जायचं आहे, मीन्स त्याच्यावर जायचं आहे आणि या ऑप्शनवर क्लिक करून त्या इमेजला इथपर्यंत लांबवून घ्यायचं आहे। इथपर्यंत लांबवल्यानंतर भावांनो तुम्हाला त्याच रेड मार्कवर राहायचं आहे सेकंडवाला आणि प्लसच्या आयकॉनवर क्लिक करून भावांनो जो सेकंड इमेज आहे भावांनो तो तुम्हाला ॲड करायचा भावांनो। तर अशा प्रकारे सेकंड इमेज ॲड करून घेतलं भावांनो मी। ॲड केल्यानंतर मूव्ह अँड ट्रान्सफर व्हायचा, थर्ड नंबर ऑप्शन थोडं झूम करून घ्यायचं आहे, कारण की आपण रिस्क नाही घेऊ शकत भावांनो। तर अशा वेळी इमेज ॲड झाल्यानंतर भावांनो तुम्हाला त्याच्या पुढच्या रेड मार्कवर जायचं आहे आणि तिथपर्यंत या इमेजला या ऑप्शनवर क्लिक करून लांबवून घ्यायचं आहे। लांबवल्यानंतर भावांनो जिथपर्यंत लांबवलं आपण त्या इमेजला त्याच रेड मार्कवर राहायचं आहे आणि प्लसच्या आयकॉनवर तिकडूनच प्लसच्या आयकॉनवर क्लिक करून इमेजमध्ये जाऊन जो आपला थर्ड इमेज आहे भावांनो तो तुम्हाला ॲड करून घ्यायचा आहे। तर थर्ड इमेज मी ॲड करून घेतलेला आहे भावांनो। तर थर्ड इमेज ॲड झाल्यानंतर मूव्ह अँड ट्रान्सफर व्हायचं, थर्ड नंबर ऑप्शन थोडं झूम करून घ्यायचं भावांनो। तर तुम्ही प्रिव्ह्यूमध्ये बघितलं असेल भावांनो की आपण कशा प्रकारे न्यू कलरचा इफेक्ट आणलेला आहे भावांनो। तर जर तो तुम्हाला शिकायचा असेल तर पूर्ण लास्टपर्यंत व्हिडिओ बघावाच लागणार आहे भावांनो। तर म्हणून जरा पण स्किप नका करू भावांनो। तर अशा प्रकारे ह्या ऑप्शनवर क्लिक करून या इमेजला पण इथपर्यंत लांबवून घ्यायचं भावांनो। इथपर्यंत लांबवल्यानंतर भावांनो तुम्हाला तिकडूनच त्याचा पुढचा इमेज ॲड करायचा भावांनो। तर पुढचा इमेज आपला आहे तो यो, नो आय थिंक यो लास्ट आहे। तर अशा वेळी तिकडून आपल्याला तर पुढचा इमेज ॲड करायचा आहे भावांनो। तर पुढचा इमेज ॲड झाल्यानंतर मूव्ह अँड ट्रान्सफर व्हायचं, थर्ड नंबर ऑप्शन थोडं झूम करून घ्यायचं भावांनो। तो खालती नाव येतं तर तो पूर्ण कट झाल्यानंतर नाव पूर्ण तेवढा झूम करून घ्यायचा आणि त्या पुढच्या रेड मार्कवर जाऊन भावांनो तिथपर्यंत लांबवून घ्यायचा या ऑप्शनवर क्लिक करून।
अशा प्रकारे लांबल्यानंतर भावांनो तिथूनच प्लसच्या आयकॉनवर क्लिक करायचं आणि त्याच्या पुढचा इमेज तुम्हाला ॲड करून घ्यायचं आहे भावांनो. त्या पुढचा इमेज हा आहे भावांनो. तर अशा प्रकारे ॲड झाल्यानंतर मूव अँड ट्रान्सफरचं थर्ड ऑप्शन थोडं झूम करून घ्यायचं भावांनो आणि त्याच्या पुढच्या रेड मार्कवर जाऊन तिथपर्यंत याला लांबवून घ्यायचं भावांनो या ऑप्शनवर क्लिक करून. अशा प्रकारे ॲड झाल्यानंतर भावांनो पुन्हा वापस प्लसच्या आयकॉनवर क्लिक करायचं आहे. व्ह्यू ऑलवर क्लिक करायचं आहे आणि जो मी प्रोजेक्ट दिला आहे मटेरियल दिलं आहे त्यामुळे जो इमेज आहे जो लास्टचा तो तुम्हाला ॲड करून घ्यायचा आहे. ॲड झाल्यानंतर मूव अँड ट्रान्सफर व्हायचं आहे. थर्ड ऑप्शन थोडं झूम करून घ्यायचं आहे आणि तुम्हाला बघायचं आहे आपला सॉन्ग कुठपर्यंत आहे. तर तुम्हाला 20 सेकंदावर यायचं आहे आणि इथं कट मारायचं म्हणजे तुम्हाला समजून येणार सॉन्ग कुठपर्यंत आहे. पूर्ण लास्टला यायचं आहे मग तुम्हाला आणि ह्या ऑप्शनवर क्लिक करून लास्टपर्यंत लांबवून घ्यायचं आहे अशा प्रकारे. तर भावांनो अशा प्रकारे आपला झालेला आहे भावांनो सेकंड स्टेप कंप्लीट भावांनो. तर तुम्हाला जो पहिला रेड मार्क आहे भावांनो तिथं यायचं आहे भावांनो आणि प्लसच्या आयकॉनवर क्लिक करून भावांनो शेपमध्येच राहायचं आहे आणि जो आपला रेक्टँगल शेप आहे त्याला सिलेक्ट करून घ्यायचं आहे. सिलेक्ट झाल्यानंतर मूव अँड ट्रान्सफर जायचं आहे. थर्ड नंबर ऑप्शन पूर्ण त्याला फुल स्क्रीन करून घ्यायचं आहे अशा प्रकारे फुल स्क्रीन झाल्यानंतर ह्या ऑप्शनवर क्लिक करून बॅक जायचं आहे भावांनो आणि कलर अँड फिलमध्ये जायचं आहे. कलर अँड फिलमध्ये गेल्यानंतर तुम्हाला या ऑप्शनवर क्लिक करायचं आहे भावांनो. या ऑप्शनवर क्लिक केल्यानंतर भावांनो अशा प्रकारचा इंटरफेस आहे. अशा प्रकारचा इंटरफेस आल्यानंतर जो ब्लॅक कलर आहे तुम्हाला तो खालती घ्यायचा आहे अशा प्रकारे स्क्रीनवर टच करून. जो व्हाईट आहे तो तुम्हाला वरती ठेवायचा आहे भावांनो. तुम्ही बघू शकता आपल्या स्क्रीनवर कशा प्रकारे आपण ठेवलं आहे. तर तुम्हाला जो हे सर्कल दिसतो आहे भावांनो तो तुम्हाला अशा प्रकारे इथपर्यंत आणायचं आहे भावांनो आणि पूर्ण मिडलला करून घ्यायचं आहे अशा प्रकारे. तर भावांनो अशा प्रकारे एवढं झाल्यानंतर भावांनो तुम्हाला करायचा जो व्हाईट आहे इथं खालती दिसत असेल त्याच्यावर क्लिक करून भावांनो तर अशा प्रकारचा एक ऑप्शन ओपन होऊन जाईल भावांनो. अशा प्रकारचा ऑप्शन ओपन झाल्यानंतर खालती तुम्हाला पेंटिंगचा ऑप्शन दिसत असेल त्याच्यावर क्लिक करायचं आहे. त्याच्यावर क्लिक केल्यानंतर जो हा लास्टचा ऑप्शन आहे भावांनो त्याला पूर्ण ट्रान्झॅक्शन करून टाकायचं आहे. मीन्स आपला जो व्हाईट कलर आहे तो ट्रान्झॅक्शन होऊन जाईल भावांनो. अशा प्रकारे ट्रान्झॅक्शन झाल्यानंतर भावांनो तुम्हाला काय करायचं आहे जो ब्लॅक कलरचा ऑप्शन आहे जशा प्रकारे आपण व्हाईटच्या ऑप्शनवर क्लिक करतो तशा प्रकारे ब्लॅकच्या ऑप्शनवर क्लिक करायचं आहे. तर तुम्हाला अशा प्रकारचा कलरचा इंटरफेस येऊन जाईल भावांनो. मीन्स जसं तिकडं आलं तर तसं इकडे येईल भावांनो. तर तुम्हाला इथं पेंडिंगच्या ऑप्शनवर नाही क्लिक करायचं भावांनो. इथं तुम्हाला जो कलर दिसतं त्याच्यावर रेड कलरवर क्लिक करायचं आहे. रेड कलरवर क्लिक केल्यानंतर भावांनो तुम्ही बघू शकता थोडा लाईट आहे कलर रेडवाला. तर तुम्हाला काय करायचं आहे भावांनो त्या पेंटिंगवाल्या ऑप्शन जायचं आहे आणि जो हा पहिला हा बघू शकता याला थोडासा वाढवून घ्यायचं आहे. मीन्स थोडा रेड कलर डार्क होऊन जाईल भावांनो. तर अशा प्रकारे रेड कलर लागलेला आहे आपल्या भावांनो. तर अशा प्रकारे रेड कलर लागल्यानंतर भावांनो तुम्हाला बॅक जायचं आहे अशा प्रकारे आणि पूर्ण लास्टला यायचं आहे. मीन्स जिथपर्यंत सॉन्ग आपला आहे आणि या ऑप्शनवर क्लिक करून लास्टपर्यंत लांबवून घ्यायचं भावांनो याला. अशा प्रकारे लांबवल्यानंतर भावांनो तुम्हाला जो आपला मीन्स पहिला रेड मार्क आहे तिकडे यायचं भावांनो. तर बघू शकता आपण इथून पूर्ण लास्टपर्यंत लावलेला आहे रेक्टँगलचा जो कलर आहे भावांनो तो पूर्ण लास्टपर्यंत लावलेला आहे शेडो. तर अशा प्रकारे लावल्यानंतर त्या पुढच्या रेड मार्कवर जायचं आहे. मीन्स सेकंड रेड मार्कवर जायचं आहे आणि प्रॉपरली त्याच्यावर जाऊन भावांनो त्या जो आपण लेयर आहे भावांनो जो कलरचा लेयर आता जो आपण लावला त्याच्यावर क्लिक करायचं भावांनो आणि ह्या ऑप्शनवर क्लिक करून त्याला डिवाईड करून टाकायचं आहे. डिवाईड झाल्यानंतर भावांनो त्याच्या पुढचा जो डिवाईड झालेला पार्ट आहे मीन्स रेड मार्कच्या पुढचा त्याच्यावर तुम्हाला अशा प्रकारे त्या लेअरवर क्लिक करायचं आहे. त्याच्या कलर अँड फिलमध्ये जायचं आहे भावांनो आणि जो रेड कलरचा इथं खालती दिसतो आहे तुम्हाला मी सर्कल करतो भावांनो त्याच्यावर क्लिक करून भावांनो त्याचा जो रेड कलरच्या पुढचा कलर आहे तो तुम्हाला सिलेक्ट करून घ्यायचा आहे. तर अशा प्रकारे तो कलर होऊन जाईल भावांनो. अशा प्रकारे लागल्यानंतर भावांनो तुम्हाला या ऑप्शनवर क्लिक करून बॅक जायचं भावांनो आणि इथं टच करून मीन्स पूर्ण बॅक होऊन जायचं आहे. अशा प्रकारे बॅक झाल्यानंतर भावांनो तुम्हाला काय करायचं आहे त्या पुढच्या रेड मार्कवर जायचं आहे तिथूनच आणि तिकडं जाऊन पण तुम्हाला त्या लेअरवर क्लिक करायचं आहे आणि या ऑप्शनवर क्लिक करून कट करून टाकायचं आहे. कट केल्यानंतर मग त्याच्या पुढचा जो मीन्स लेअर तयार झाला आहे त्याच्यावर क्लिक करायचं आहे आणि त्याच्या कलर अँड फिलमध्ये जायचं आहे आणि इथं कलरचा ऑप्शन दिसत असेल त्याच्यावर जाऊन भावांनो जो आपला ग्रीन कलर आहे तो तुम्हाला सिलेक्ट करायचा भावांनो. तर ग्रीन कलर सिलेक्ट केल्यानंतर अशा प्रकारचा इंटरफेस येईल भावांनो. तर अशा प्रकारचा ग्रीन कलर सिलेक्ट झाला तर तुम्हाला इथून पूर्ण मीन्स इथं टच करून बॅक होऊन जायचं आहे. पूर्ण बॅक झाल्यानंतर भावांनो तर जो पुढचा रेड मार्क आहे तिकडे जायचं भावांनो आपल्याला अशा प्रकारे आणि इकडे त्या लेअरवर क्लिक करून भावांनो या ऑप्शनवर क्लिक करून डिवाईड करून टाका. तर आता भावांनो जो नवीन लेअर तयार झाला भावांनो त्याच्यावर आपल्याला क्लिक करायचं आहे. त्याच्या कलर अँड फिलमध्ये जायचं भावांनो आणि इथं ग्रीन कलर खालती दिसत असेल त्याच्यावर क्लिक करून जो आपल्याला स्काय ब्ल्यू कलर तो तुम्हाला सिलेक्ट करून घ्यायचा आहे. तो सिलेक्ट केल्यानंतर भावांनो तुम्हाला इथं टच करून भावांनो दोनदा पूर्ण बॅक होऊन जायचं आहे आणि त्या पुढच्या रेड मार्कवर जायचं आहे भावांनो आणि वापस त्या लेअरवर क्लिक करून भावांनो
या ऑप्शनवर क्लिक करून कट करून टाकायचं आहे. कट केल्यानंतर भावांनो त्या पुढचा जो लेअर तयार झाला आहे त्याच्यावर तुम्हाला क्लिक करायचं आहे आणि कलर अँड फिलमध्ये जाऊन त्या कलरवर क्लिक करून भावांनो जो ब्ल्यू कलर त्याला सिलेक्ट करायचा आहे. ब्ल्यू कलर पण थोडा लाईट दिसतो भावांनो, तर तुम्हाला करायचं आहे इथं पेंटिंगच्या ऑप्शन जायचं आणि यो वाला जो आहे तो तुम्हाला वाढवून घ्यायचा आहे थोडाफार. तर अशा प्रकारे वाढवलं तर अशा प्रकारचं येईल भावांनो इंटरफेस. अशा प्रकारे झाल्यानंतर इथं तुम्हाला दोनदा टच करायचं आहे आणि अशा प्रकारे पूर्ण बॅक होऊन जायचं आहे भावांनो. पूर्ण बॅक झाल्यानंतर भावांनो त्या पुढच्या रेड मार्कवर जायचं आहे भावांनो. तर भावांनो हा आपला लास्टचा रेड मार्क आहे, प्रॉपरली त्याच्यावर जायचं आहे अशा प्रकारे आणि त्या लेअरवर क्लिक करून ह्या ऑप्शनवर क्लिक करून डिवाइड करून टाकायचं. डिवाइड केल्यानंतर भावांनो त्या जो नवीन लेअर नवीन लेअर तयार झाला आहे त्याच्यावर क्लिक करून त्या कलर अँड फिलमध्ये जाऊन त्या ह्या ऑप्शन इथं मीन्स कलरवर क्लिक करून जो लास्टचा पिंक कलर आहे भावांनो त्याला सिलेक्ट करायचा आहे. तो हा पण थोडा लाईट आहे भावांनो, तर तुम्हाला त्या इथं पेंटिंगचं ऑप्शन दिसत असेल त्याच्यावर क्लिक करून भावांनो ह्या ऑप्शनला थोडंसं वाढवून घ्यायचं आहे, मीन्स थोडा डार्क होऊन जाईल. तर अशा प्रकारे झालेलं आहे भावांनो आपला कलर चेंजिंगचा, मीन्स बीटवर कलर पण चेंज होईल. तर तो इफेक्ट आपला तयार मीन्स इफेक्ट नाही बोलू शकत. तर अशा प्रकारची क्रिएटिव्हिटी आपली झालेली आहे भावांनो एवढी. तर अशा प्रकारे झाल्यानंतर भावांनो तुम्हाला करायचं जो पहिला बीट मार्क आहे भावांनो तिकडे यायचं आहे प्रॉपरली आणि पहिला बीट मार्क तिकडंच आहे पण प्रॉपरली नव्हतं भावांनो. तर अशा प्रकारे पहिल्या बीट मार्कच्या इथं आल्या प्लसच्या आयकॉनवर क्लिक करायचं भावांनो आणि जो कॅप्शन आहे भावांनो आपला तो तुम्हाला इथं वापस ॲड करायचा आहे. अशा प्रकारे ॲड झाल्यानंतर भावांनो मूवमेंट ट्रान्सफर व्हायचा आहे आणि जो पहिला ॲरो आहे भावांनो त्याच्या मीन्स तुम्ही बघू शकता स्क्रीनवर अशा प्रकारे त्याला खालती करून घ्यायचं आहे. एवढा खालती करून घ्यायचं आहे. खालती केल्यानंतर भावांनो पूर्ण लास्टला यायचं आहे आणि ह्या ऑप्शनवर क्लिक करून त्याला लास्टपर्यंत लांबवून घ्यायचं आहे भावांनो. अशा प्रकारे लांबवल्यानंतर भावांनो तुम्हाला पूर्ण स्टार्टिंगला यायचं आहे आणि तुमच्या चॅनलचा लोगो लावायचा आहे भावांनो. तर अशा प्रकारे लोगो लावायचा आहे. तो लोगो लावायचा मी नंतरला दाखवतो भावांनो. तर तुम्हाला शेक इफेक्टची लिंक आपल्या डिस्क्रिप्शनमध्ये भेटून जाईल भावांनो. जो आपण शेक इफेक्ट यूज केला त्याची लिंक आपल्या डिस्क्रिप्शनमध्ये भेटून जाईल भावांनो. तर पासवर्ड प्रोटेक्टेड आहे भावांनो. तर तुम्हाला काय करायचं आहे पासवर्ड टाकायचा आणि लिंक तुम्हाला ओपन करून घ्यायची आहे. तर तुम्हाला अशा प्रकारचा प्रोजेक्ट ओपन होऊन जाईल शेक इफेक्ट बाय VP क्रिएशन. तर अशा प्रकारचा प्रोजेक्ट ओपन झाल्यानंतर भावांनो तुम्हाला जो हा पहिला इमेज आहे त्याच्यावर क्लिक करायचा भावांनो आणि त्या इफेक्टमध्ये जायचं आहे आणि 3 डॉटवर क्लिक करून कॉपी इफेक्ट करून घ्यायचा आहे. कॉपी इफेक्ट केल्यानंतर बॅक जायचं आहे भावांनो. बॅक गेल्यानंतर जो तुमचा मेन प्रोजेक्ट आहे भावांनो त्याच्यावर क्लिक करायचं आहे आणि जो आपण अशा प्रकारे खालती जायचं भावांनो आणि जो आपण राणीचा कॅप्शन लावला आहे त्याच्यावर क्लिक करून भावांनो त्या इफेक्टमध्ये जाऊन 3 डॉटवर क्लिक करून पेस्ट इफेक्ट करून टाकायचं. तर इफेक्ट लागून जाईल भावांनो. इफेक्ट लागल्यानंतर भावांनो तुम्हाला बॅक जायचं आहे आणि वापस त्या शेक इफेक्टच्या प्रोजेक्टला ओपन करायचं भावांनो. तो शेक इफेक्टचा प्रोजेक्ट ओपन झाल्यानंतर जो पुढचा इमेज आहे भावांनो त्याच्यावर क्लिक करायचं आहे. त्या इफेक्टमध्ये जायचं आहे 3 डॉटवर क्लिक करून कॉपी इफेक्ट करून घ्यायचा. प्रॉपरली कॉपी इफेक्ट झाले का नाही तुम्ही बघायचं आहे भावांनो, कारण की कोणाकोणाकडून पेस्ट इफेक्ट पण होतो. माझ्याकडून पण झालेलं आहे एका व्हिडिओमध्ये. तर अशा प्रकारे झाल्यानंतर भावांनो त्या कॉपी इफेक्ट झाल्यानंतर बॅक जायचं आहे आणि जे आपण इमेज लावलेत 6 इमेज लावलेत त्या 6ही इमेजला हा इफेक्ट लावायचा आहे भावांनो. तर अशा प्रकारे खालती जायचं आहे आणि या इमेजवर क्लिक करून इफेक्टमध्ये जाऊन 3 डॉटवर क्लिक करून पेस्ट इफेक्ट. तर त्या पुढच्या इमेजवर जाऊन इफेक्टमध्ये जाऊन 3 डॉटवर क्लिक करून पेस्ट इफेक्ट. तर अशा प्रकारे आपले 2 इमेजला लागलेले आहेत. तर बाकीचे जे इमेज आहेत त्यांना पण मी लावून घेतो भावांनो पटापट. तर अजून 3च इमेज राहिलेत भावांनो. जोपर्यंत मी इफेक्ट लावतो आहे भावांनो तोपर्यंत तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक करा भावांनो आणि कमेंट करून मला सांगा व्हिडिओ कसा वाटला. तर अशा प्रकारे आपण लास्टच्या इमेजला पण इफेक्ट लावून घेतला आहे भावांनो. तर पूर्ण मीन्स आपली व्हिडिओ झालेली आहे तयार. तर तुम्हाला प्लसच्या आयकॉनवर क्लिक करून इमेजमध्ये जाऊन आणि तुमचा जो चॅनलचा लोगो तो तुम्हाला लावून घ्यायचा आहे भावांनो. अशा प्रकारे लावल्यानंतर मूव अँड ट्रान्सफर व्हायचं आहे. 3rd नंबर ऑप्शनवर जाऊन त्याला तुमच्या हिशोबाने छोटं करून घ्यायचं आहे भावांनो. अशा प्रकारे छोटं झाल्यानंतर पूर्ण लास्टला यायचं आहे भावांनो व्हिडिओच्या आणि लास्टपर्यंत लांबवून घ्यायचं आहे. लांबवल्यानंतर जो आपला पहिला बीट मार्क आहे भावांनो, जो पहिला बीट मार्क आहे इथं 8.12वर तिकडे येऊन ह्या ऑप्शनवर क्लिक करून त्याला डिवाइड करून टाकायचं आहे. डिवाइड केल्यानंतर भावांनो जो बीट मार्कच्या लेफ्ट साईडला भावांनो जो लेअर आहे त्याच्या साईडला थोडंसं क्लिक करून भावांनो त्याला पूर्ण लास्ट खालती करून घ्यायचं आहे भावांनो.
म्हणजे जे राईट साईडचे लेयर आहेत भावनो त्याच्या पूर्ण खालती टाकून द्यायचं आहे त्याला. अशा प्रकारे खालती टाकल्यानंतर भावनो तुम्हाला काय करायचं आहे, थोडंसं मीन्स जो पहिला बीट मार त्याच्या थोडं जवळ जायचं आहे इथं, म्हणजे तुम्हाला त्या राणीच्या खालती त्या ठेवायला त्या त्या लोगोला राणीच्या खालती ठेवायचं आहे. तर अशा त्या लोगो क्लिक करायचा, मूवमेंट असं व्हायचं त्याला थोडं खालती करून घ्यायचं आहे. अशा प्रकारे खालती केल्यानंतर भावनो तुम्हाला त्या ब्लाइंडिंग अँड कॅपॅसिटीमध्ये जायचं आहे आणि कंट्रेस्टवर जाऊन सॉफ्ट लाईट करून घ्यायचं आहे त्याला. सॉफ्ट लाईट केल्यानंतर भावनो जो पुढचा लेअर आपण डिवाईड केलेला आहे भावनो त्याच्यावर क्लिक करायचं आहे भावनो आणि त्याच्यावरून ब्लाइंडिंग अँड कॅपॅसिटीमध्ये जाऊन कंट्रेस्टवर जाऊन सॉफ्ट लाईट करून घ्यायचं आहे. सॉफ्ट लाईट केल्यानंतर भावनो तुम्हाला इथून बॅक जायचं आहे आणि मूव अँड ट्रान्सफर जाऊन थोडं त्याला खालती करून घ्यायचं आहे. अशा प्रकारे इथं खालती केल्यानंतर तुम्ही बघू शकता जरा बसत नाही भावनो, तर मी त्याला छोटा करून घेतो अजून. तर अशा प्रकारे पूर्ण मी बसवलेला आहे भावनो. तर पूर्ण बसवलेला आहे भावनो लोगोला. तर अशा प्रकारे आजची व्हिडिओ होती भावनो. चॅनलवर नवीन असेल तर नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा भावनो. तर एकाची मला कमेंट आली की भावा लास्टला व्हिडिओ प्ले करून दाखव. तर भावनो मी प्ले करून का नाही दाखवत भावनो, तुम्ही बघू शकता केवढा लॅग मारतो भावनो. प्ले केल्यावर व्हिडिओ प्रॉपरली प्ले नाही होत. जर मी एक्सपोर्ट केली तरच प्रॉपरली प्ले होते भावांनो. तर मी एक्सपोर्ट केल्यानंतरची व्हिडिओ तुम्हाला आत्ता दाखवतो. तर भावांनो चॅनलवर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक करा आणि कमेंट करून मला सांगा व्हिडिओ कसा वाटला. तर भेटूया पुढच्या नवीन इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.